वैद्यकीय क्षेत्रामध्ये अनेक उपचार पद्धती विकसित होत असताना रोगाच्या मुळावर इलाज आणि पर्सन ॲज अ होल या मूळ तत्वांमुळे होमिओपॅथी आज आपलं स्थान भक्कमपणे टिकून आहे. त्याचबरोबर होमिओपॅथीबद्दल मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जनजागृतीमुळे सर्वसामान्यांपासून ते अतिश्रीमंतांपर्यंत सर्व वर्गातील लोक आज होमिओपॅथीकडे वळत आहेत. जगभरामध्ये आज होमिओपॅथी क्षेत्रात तज्ज्ञ संशोधक आपल्या संशोधन आणि अनुभवाद्वारे एकीकडे अनेक दुर्धर व्याधीतून असंख्य रुग्णांना रोगमुक्त करून त्यांना सामान्य आणि आरोग्यपूर्ण आयुष्य जगण्यात मदत करत आहेत, तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात होमिओपॅथीबद्दल जनजागृतीही करत आहेत. होमिओपॅथी विश्वातील असंच एक व्यक्तिमत्व मॉडर्न होमिओपॅथीचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर विजय कुमार माने. दुर्धर आजारांनी ग्रस्त रुग्णांमध्ये आत्मविश्वास निर्माण करणं, त्यांना रोगमुक्त करून एक आनंदी आणि सामान्य आयुष्य प्राप्त करून देणं हेच ध्येय बाळगून गेली 22 वर्ष अथक संशोधन आणि रुग्णांवर यशस्वी उपचार करत आहेत. डॉक्टर विजय कुमार माने यांनी आपल्या वैद्यकीय कार्याची सुरुवात व्याख्याते म्हणजेच लेक्चरर म्हणून केली. त्यासोबतच पारंपरिक उपचार पद्धतीने दुर्धर मानलेल्या विविध जीवघेण्या आजारांवर अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट ही अत्यंत साधी आणि सोपी परंतु दुर्धर व्याधींपासून मुक्ती देणारी उपचार पद्धती निर्माण झाली. 22 वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये लावलेल्या रोपाचा आज महाराष्ट्र, गोवासह 12 क्लिनिक्समधून देश विदेशातील रुग्णांना लाभ होत आहे. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटची निर्मिती डॉक्टर विजय कुमार माने यांच्या अविरत संशोधन, प्रत्यक्ष अनुभव आणि उपचार यातून झालेली आहे आणि उत्तरोत्तर त्यामध्ये नवीन संशोधन प्रक्रिया सुरू असते. कॅन्सर, किडनी फेल्युअर, लिव्हर सिरोसिस, मधुमेह, अस्थमा, अस्थिरोग या आणि इतर अनेक दुर्धर आजारांवरील डॉक्टर विजय कुमार माने यांचं संशोधन आणि त्या संशोधनावर आधारित औषधांची निर्मिती मॉडर्न होमिओपॅथीमध्ये होत असते. रुग्णांना सहजपणे घेता येतील अशी औषधांची किट, लिक्विड आणि ग्लोब्युल्स निर्मिली जातात आणि ती हाताळण्यासही अत्यंत सोपी असतात. नमस्कार, मी अनुश्री करंदीकर. आरोग्याचं मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. मॉडर्न होमिओपॅथीच्या क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंटद्वारे लिव्हर सिरोसिस, कॅन्सरचे विविध प्रकार कशा प्रकारे बरे होत आहेत आणि रुग्ण सामान्य जीवन कसे जगत आहेत हे आपण गेले काही भाग पाहतोय, रिपोर्ट्स पाहतोय, रुग्णांचे अनुभव ऐकतोय आणि त्यातनं आपल्याला कळतं आहे की मॉडर्न होमिओपॅथीची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट कशी यशस्वी ठरते. गेल्या भागामध्ये आपण कॅन्सरविषयी जाणून घेतलेलं आहे. याही भागामध्ये आपण अंडाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हेरियन कॅन्सर याविषयी जाणून घेणार आहोत आणि या संपूर्ण विषयावरती मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने सर. डॉक्टर, कार्यक्रमामध्ये मनापासून स्वागत. नमस्ते. नमस्कार डॉक्टर. गेल्या भागामध्ये सुद्धा आपण ओव्हेरियन कॅन्सरविषयी थोडंसं जाणून घेतलं, त्याची लक्षणं कारणं बघितली, परंतु आत्ता जे नवीन प्रेक्षक आपल्याला आता जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपण थोडंसं ओव्हेरियन कॅन्सर किंवा अंडाशयाचा कॅन्सर म्हणजे नेमकं काय आहे ते सांगूया एकतर, आणि त्याचं स्वरूप जे आहे किंवा गंभीरता आहे ती इतके वाढलेली का आहे गेल्या काही वर्षांमध्ये, त्याची कारणं बघूया. ओव्हेरियन कॅन्सर म्हणजे आपण बघितलं की अंडाशयाचा आकार खूप मोठ्या प्रमाणात वाढणं, जे अंडाशय आहे ते कॅन्सरस होणं आणि मग त्यानुसार होणारी कॉम्प्लिकेशन्स. 2016चा एक स्टॅटिकल डाटा आलेला आहे आपल्याकडं की भारतामध्ये साधारणपणे 22,000 स्त्रियांना ओव्हेरियन कॅन्सर झाला असं नोंद झालेली आहे. त्यापैकी 14,000 स्त्रिया ह्या मृत्युमुखी पडलेल्या आहेत. बापरे. म्हणजे खूप गंभीरता आहे की ओव्हेरियन कॅन्सरचं प्रमाण जे आहे खूप मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसून यायला लागलेलं आहे. मला तुम्हाला विचारायचं आहे की मग आता या ओव्हेरियन कॅन्सरच्या काही स्टेज अशा असू शकतात का, वेगवेगळ्या स्टेजेस काय असू शकतात का? त्या स्टेजेस यामध्ये आहेत. आपण बघितलं की ओव्हेरियन कॅन्सरमध्ये ओव्हरींचा एका किंवा दोन्ही ओव्हरींचा आकार वाढतो. ज्यावेळेला त्या ओव्हरीचा फक्त आकार वाढतो, कॅन्सर होतो त्यावेळेला त्याला पहिली स्टेज असं म्हटलं जाईल आपल्याला. ज्यावेळेला तो तिथून वाढून दुसरीकडे पसरतो म्हणजे गर्भाशयाला किंवा मूत्राशयापर्यंत, त्यावेळेला ते दुसऱ्या स्टेजमध्ये आहे असं आपण समजू. तिसऱ्या स्टेजमध्ये तो मूत्राशय किंवा इतर जवळच्या अवयवामध्ये पसरतो किंवा लिव्हरपर्यंत पसरतो किंवा स्प्लीनपर्यंत पसरतो आणि चौथ्या स्टेजमध्ये तो आजार लंग्सपर्यंत पसरतो. म्हणजे ओव्हेरियन कॅन्सरचे जे ट्युमर्स आहेत ते लंग्समध्ये पण दिसतात. त्याला डिस्टंट मेटास्टेसिस असं टू लंग
बरं. आपण म्हणू शकतो. बरं अशा सर्वसाधारण आपण 4 स्टेजमध्ये त्याचे डिव्हिजन करू शकतो. नक्कीच. पण आता इतर सब स्टेजेस पण त्यामध्ये आहेत. बरं, पण आता या सगळ्या स्टेजेस झाल्या, परंतु या सगळ्या स्टेजेस आहेत की नाही किंवा ओव्हेरियन कॅन्सर नेमका कशा प्रकारचा आपल्याला आहे हे जाणून घेण्यासाठी निदान करणं गरजेचं असतं किंवा डायग्नोसिस एक गरजेचं असतं. तर त्यासाठी मग कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या चाचण्या ज्या आहेत त्या करायला लागतात? ओव्हेरियन कॅन्सरची ज्या वेळेला डॉक्टरांना शंका वाटते त्यावेळेला प्रामुख्यानं सोनोग्राफी केली जाते. सोनोग्राफीमध्ये बऱ्याच वेळेला ओव्हरीमध्ये गाठी दिसतात. सोनोग्राफीमध्ये जर ॲब्डोमिनल सोनोग्राफीमध्ये जर दिसत नसेल तर ट्रान्सव्हाजानल सोनोग्राफी सजेस्ट केली जाते. काही वेळेला जर गरज वाटली तर सिटी स्कॅनमध्ये आपल्याला ते दिसून येऊ शकतं की ओव्हरीमध्ये गाठी आहेत किंवा तो आजूबाजूला पसरलेला आहे किंवा नाही. हे आपल्याला एकदा कन्फर्म झाल्यानंतर आपण बायोप्सी करून ते कन्फर्मेशन करू शकतो. त्या ओव्हरीची बायोप्सी, त्यासाठी मग आपल्याला ते बायोप्सी करायला पाहिजे किंवा ते ऑपरेट करून बाहेर काढायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची टेस्ट म्हणजे CA-125 ही ब्लड टेस्ट आहे. तो CA-125 अँटीजन ज्यावेळेला वाढेल, हाय लेवल्स ऑफ CA-125 सजेस्ट ओव्हरियन कॅन्सर. तर अशा प्रकारे जर का निदान झालेलं आहे आणि ओव्हेरियन कॅन्सर आपल्याला निदान झालेलं आहे तर मग प्रचलित उपचार पद्धतींमध्ये काही शस्त्रक्रिया किंवा सजेस्ट केल्या जातात. तर त्या अनुषंगाने ओव्हरीज काढून टाकण्याची जर का शस्त्रक्रिया केली तर त्यानंतर जो आहे तो कॅन्सर पसरणार नाही ह्याची काही खात्री असते का? ती शक्यता आपण कितपत सांगू शकतो? आता आपण बघतोय की मी गेले 22 वर्ष प्रॅक्टिस करतो. कॅन्सरच्या सुरुवातीपासून मी उपचार करत आलेला आहे. तर मला असं दिसून आलंय की जरी ओव्हेरियन कॅन्सर डायग्नोसिस झाला त्यानंतर त्याला केमोथेरपी घेतली पेशंटनं, आणखी ऑपरेशन करून ओव्हरीज आणि गर्भाशय काढून आणि बीजांड नलिका काढून टाकल्या, तरी सुद्धा काही कालावधीनंतर रिकरन्सचं प्रमाण हे प्रचंड आहे. पुन्हा रिकरन्स होतो. एकतर आजूबाजूला जवळच्या अवयवांमध्ये, जसं आपण बघितलं की लिव्हरमध्ये किंवा स्प्लीनमध्ये किंवा आंतड्यांना लागून आंतड्यामध्ये किंवा मूत्राशयाला लागून किंवा मूत्राशयामध्ये किंवा रेक्टमला लागून, अशा प्रकारे तो आजार सेकंडरी म्हणजे दुसऱ्या वेळेला किंवा तिसऱ्या वेळेला तो आपल्याला पसरलेला दिसून येतो. सर्जरी करून आणि केमोथेरपी घेऊन तो आजार थांबत नाही, असंच जास्तीत वेळेला दिसून येते. कॅन्सरचा पूर्णच विचार आपण केला तर बऱ्याच वेळेला अनुवंशिकता दिसून येते. तर का प्रामुख्याने एवढी दिसून येते? अनुवंशिकता का दिसून येते असं आपण सांगू नाही शकणार त्याचं उत्तर, पण अनुवंशिकता दिसून येते हे सत्य आहे. बऱ्याचशाच कॅन्सरमध्ये पिढ्यानपिढ्या काही कुटुंबांमध्ये काही कॅन्सर्स हे कॉमन आहेत. त्या प्रकारेच एक ओव्हरियन कॅन्सर आहे की अनुवंशिकता पण त्याच्यामध्ये एक चांगला रोल निर्माण करते. मग ओव्हेरियन कॅन्सर झाल्यानंतर ब्रेस्ट कॅन्सर होण्याचे काही चान्सेस असतात का? म्हणजे आता आपण जर का स्त्रियांच्या एकंदर अवयवांचा विचार केला तर त्याच्यामध्येच पुन्हा त्या अवयवांमध्ये पसरण्याचा कॅन्सर काही चान्सेस असतात का? बऱ्याच वेळेला असं दिसून आलंय, म्हणजे वाईस वर्सा आहे की ब्रेस्ट कॅन्सर असेल, कोलन कॅन्सर असेल किंवा जठराचा कॅन्सर असेल, त्या लोकांमध्ये, त्या स्त्रियांमध्ये ओव्हेरियन कॅन्सर व्हायचे चान्सेस जास्त आहेत. आधी ते ट्रीट केलं असेल ते कॅन्सर केमोथेरपीमुळे किंवा केमोथेरपीनं किंवा सर्जरीनं, की पुन्हा ते ओव्हरीमध्ये पसरून तिथं ओव्हेरियन कॅन्सर सेकंडरी निर्माण झालाय. अशा खूप केसेस आहेत. काही कॅन्सर असे आहेत की जठराचे कॅन्सर आणि ओव्हेरियन कॅन्सर हा पण एकदमच निर्माण होतो, असा पण एक कॅन्सर आहे. तर सर आपण जसं बघितलं जसं की अनुवंशिकतेचा एक मोठा रोल जो आहे तो यामध्ये सगळ्यामध्ये असतो, म्हणजे कॅन्सरच बघितला किंवा ओव्हेरियन कॅन्सरमध्ये सुद्धा. त्याचबरोबर आपण बघितलं की त्याचं गांभीर्य जे आहे या आजाराचं ते खूप वाढलेलं आहे, प्रमाण आहे ते खूप वाढलेलं आहे. परंतु त्या अनुषंगाने मग मॉडर्न होमिओपॅथीची ट्रीटमेंट कशा प्रकारे आपण ह्याच्यावर करतोय आणि आपण रुग्णांचे अनुभव तेही ऐकणार आहोत. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. मी स्त्री आहे आणि स्त्री असते भविष्यकाळ कुटुंबाचा, समाजाचा, देशाचा. तिचं आरोग्य म्हणूनच महत्वाचं. परंतु दुर्दैवानं ब्रेस्ट कॅन्सर हा गंभीर आजार आपल्या देशातील महिलांना
वेगाने गाठत आहे. त्यांचं करिअर, जीवन उद्ध्वस्त करीत आहे. आपल्या सर्वांना हे थांबवायचं आहे आणि आपण हे थांबवू शकतो मॉडर्न होमिओपॅथीच्या सहाय्यानं. मॉडर्न होमिओपॅथी, द क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट. ब्रेकनंतर आरोग्याचा मॉडर्न योग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण अंडाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हेरियन कॅन्सर याविषयी बोलतोय. अशाच प्रकारे ओव्हेरियन कॅन्सर झालेल्या एक रुग्ण आहेत अर्चना जपे. आपण त्यांचा अनुभव ऐकूया आणि त्यांच्या रिपोर्टचाही आढावा घेऊया. सौ अर्चना जपे, वय 30 वर्ष, राहणार नेवासा, अहमदनगर. यांना 2015 मध्ये पोटदुखी, अशक्तपणा, जेवण न जाणे व सतत ब्लिडिंग होणे असे त्रास होते. प्रचलित उपचार पद्धतीमध्ये तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार सोनोग्राफी केली असता तज्ज्ञांनी त्यांना सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या बीजांड कोशास कॅन्सरची गाठ असल्याचे निदान केले. 2015 मध्ये पत्नीला ब्लिडिंग आणि पोटदुखीचा त्रास होत होता. त्यानंतर आम्ही डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टरने सोनोग्राफी आणि स्कॅन करायचा निर्णय घेतला. त्याच्यानंतर मग स्कॅनमध्ये कॅन्सर डिटेक्ट झाल्यानंतर डॉक्टरने केमो घ्यायचे सांगितले. तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार त्यांनी 3 किमोथेरपी घेतल्या, परंतु त्याचा त्यांना फारच त्रास होऊ लागला. तज्ज्ञांनी त्यांना ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला. त्यांनी ऑपरेशन केल्यानंतर तज्ज्ञांनी परत 6 किमोथेरपी घेण्याचा सल्ला दिला, परंतु त्यांनी किमोथेरपी न घेण्याचा निर्णय घेतला. केमोमध्ये इतकं काही हे झालं नाही. मग नंतर आम्ही ऑपरेशन वगैरे केलं. मग नंतर तिने आणखी 6 केमो घ्यायचे सांगितले, पण 3 महिन्याच्या 3 केमो घेतल्याने खूप त्रास झाला. त्याच्यामुळे आम्ही निर्णय घेतला नाही. आम्ही विचार केला, म्हणलं 3 केमोमध्ये जेवढा त्रास होतो तर मग 6 केमोमध्ये किती होईल. यांना सतत ब्लिडिंग होत असल्याने यांचा HB 5.6 इतक्या प्रमाणात कमी झाला होता. होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू करण्यापूर्वी यांचा CA 125 ते 207.1 पर्यंत गेला होता. यानंतर डिसेंबर 2016 मध्ये यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे औषधोपचार सुरू केले. त्याच्यानंतर आम्ही नेटवर सर्च केलं. तिथे आम्हाला डॉक्टर विजय कुमार मानेंचा ॲड्रेस मिळाला. आम्ही त्यांना कॉल केला. त्यावेळेस त्यांनी पेशंटला बोलवलं नाही, फक्त रिपोर्ट घेऊन बोलवलं. आम्ही त्या दिवशी त्यांची अपॉइंटमेंट भेटल्यानंतर डॉक्टरकडे गेलो. त्यांनी रिपोर्ट वगैरे बघितले आणि ट्रीटमेंट आम्ही चालू केली. नंतर औषध सुरू केल्यानंतर 1.5 महिन्यामध्ये आम्हाला थोडंसं फरक पडला आणि औषध घेण्याची पद्धत खूप सोपी आहे. रेग्युलर काम करता करता सुद्धा औषध घेता येते आणि जो त्रास होत होता तो पण कमी झाला. औषधोपचार सुरू केल्यानंतर 2ऱ्या महिन्यापासूनच यांना फरक जाणवू लागला. यांचे सतत पोट दुखणे, ब्लिडिंग होणे बंद झाले. यांचा अशक्तपणा कमी झाला व यांना पूर्वी होणारे सर्व त्रास बंद झाले असून सध्याच्या रिपोर्टनुसार यांचा आजार कमी झाला आहे. ओरळी कॅन्सरचा आजार असेल तर त्यांनी जरूर डॉक्टर विजय कुमार माने, मॉडर्न होमिओपॅथी यांचा सल्ला अवश्य घ्यावा. सौ जपे ह्या सध्या मॉडर्न होमिओपॅथीच्या औषधोपचारांसह सामान्य व आनंदी जीवन जगत आहेत. तर आता आपण पाहिलं की अर्चना जपे यांना कशाप्रकारे ओव्हेरियन कॅन्सर झाला होता, परंतु मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचार पद्धतीनंतर कशाप्रकारे त्यांना उपचाराचा फायदा झाला आहे, त्यांचा आजार कमी झालेला आहे. या संपूर्ण केस जी कशाप्रकारे सरांनी हँडल केली आहे ते त्यांच्याकडनं जाणून घेऊया. परंतु इथे वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882
संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. जन्म आणि मृत्यू या दोन बिंदूंमधील अंतर म्हणजे जीवन होय. एका बिंदूकडून दुसऱ्या बिंदूकडे मार्गक्रमण करत असताना मनुष्य आपलं ध्येयनिष्ठ जीवन जगत असतो. जीवनाच्या या प्रवासात आजाररूपी अडथळे निर्माण होतच असतात. हेच अडथळे दूर करून जीवनगती निर्धोक राखण्यासाठी आधार देतं मॉडर्न होमिओपॅथी. चला तर मग जाणून घेऊया मॉडर्न होमिओपॅथी. ब्रेकनंतर आरोग्याचा मॉडर्न युग या विशेष कार्यक्रमामध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण अंडाशयाचा कॅन्सर किंवा ओव्हेरियन कॅन्सरबद्दल जाणून घेतोय. डॉक्टर, ब्रेकवर जाण्यापूर्वी आपण बघितलं होतं की कशा प्रकारे ज्या रुग्ण आहेत आपले अर्चना जपे त्यांना हा कॅन्सर झालेला होता. ही संपूर्ण केस जी आहे ती आपण कशा प्रकारे हँडल करतोय? हां, याच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊ. महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांचं वय खूप कमी आहे. ह्या फक्त 29 वर्षाच्याच आहेत पेशंट. आणि यांना 2015 साली पहिल्यांदा ओव्हेरियन कॅन्सरचं डायग्नोसिस झालं. केमोथेरपी घेतल्यानंतर 2016 साली पुन्हा त्यांना रिकरन्स झाला. पुन्हा त्यांनी केमोथेरपी घेतली आणि केमोथेरपी घेतल्यानंतर परत मोठ्या प्रमाणात आजार वाढलेला दिसून आला. म्हणजे केमोथेरपी नंतर आता केमोथेरपी काम करत नाही, आता केमोथेरपी थांबवायला पाहिजे अशा प्रकारचा सल्ला त्यांच्या कन्सर्न डॉक्टरकडनं मिळाला. पेशंट घरी गेल्या आणि मग आपली ट्रीटमेंट डिसेंबर 2016ला चालू झाली. आपली ट्रीटमेंट चालू झाल्यापासून पहिल्या महिन्यामध्येच त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट दिसायला लागली. पोटाची सूज त्यांची कमी आली. साधारणपणे 2 महिन्यानंतर आम्ही ज्यावेळेला सोनोग्राफी केली आपण त्यावेळेला पाणी कमी झालेलं दिसून आलं. आणि जी लक्षणं होती, एक म्हणजे त्यांना प्रचंड पोटाला सूज आलेली, पायाला सूज आलेली, जेवण जात नव्हतं, उलट्या आणि मळमळ व्हायच्या, ही सगळी लक्षणं पहिल्या 2ऱ्या महिन्यामध्येच कमी यायला लागली मोठ्या प्रमाणामध्ये. आणि तिथपासून त्यांच्या रिपोर्ट्समध्ये पण सुधारणा व्हायला लागली. ऑगस्ट 17च्या रिपोर्टमध्ये तर त्यांचं CA-125 बिलो 35 दिसतंय, इतके कमी आलेलं आहे. आणि सिटी स्कॅनच्या रिपोर्टमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा आजार कमी आलेला दिसून येतोय. म्हणजे अशा ज्यावेळेला टर्मिनल इलनेस असणाऱ्या केसेसमध्ये सुद्धा ज्यावेळेला कन्व्हेन्शनल ट्रीटमेंट संपलेली आहे, किंबहुना त्यांनी हात वर केलेले दिसतात आपल्याला, तरी सुद्धा आपण त्या रुग्णाचं लाईफ वाढवू शकतो हे या केसवरून सिद्ध होतं. अजून तर त्या अंडर ट्रीटमेंट आहे, ट्रीटमेंट चालू आहे आणि इम्प्रूव्हमेंट खूप चांगली आहे. म्हणजे मॉडर्न होमिओपॅथीच्या उपचारामध्ये आपण असं नाकारत नाही कोणाला. जरी पेशंटला टर्मिनल स्टेजेसमध्ये, टर्मिनल इलनेसमध्ये आपल्याकडे आला तरी सुद्धा आपण त्याला उपचार करतो आणि त्या उपचारामध्ये बऱ्यापैकी आपण सक्सेसफुल होतो. त्यांचं लाईफ वाढवणं, त्यांचं क्वालिटी ऑफ लाईफ त्यांना देणं, ह्या गोष्टी आपण खूप चांगल्या प्रकारे करतो. हे ह्या केसवरून आजच्याकडे एवढंच आपण बोलू शकतो की सिद्ध व्हायला हरकत नाही. ट्रीटमेंट तर अजून त्यांची चालू आहे. नक्की. जर आपण ह्या केसचा विचार केला सर, तर तुम्ही जसं म्हणालात तसं अगदी 29 वर्षाच्या या महिला आहेत. परंतु जर का आपण ओव्हेरियन कॅन्सरचा ओव्हरऑल विचार केला तर मग एवढ्या लहान वयामध्ये सुद्धा याचं प्रमाण दिसून येतं का? म्हणजे एकंदर बघितलं तर वयोगट साधारण काय सांगता येईल? आता कसं व्हायला लागलंय की कॅन्सरचं प्रमाण हे आपण आधी बोलतोय जनरली की 35 नंतर किंवा 40-45 नंतर, पण आता हल्ली खूप कमी वयात पण कॅन्सरचं प्रमाण दिसून यायला लागलं. स्पेशली ब्रेस्ट कॅन्सर सुद्धा तरुण वयात दिसायला लागलं आणि ओव्हेरियन कॅन्सर पण तरुण वयात दिसायला लागलं. तर मला असं वाटतं की यामध्ये कॉन्ट्रासेप्टिव्ह आणि हार्मोनल थेरपीचा खूप मोठा रोल असावा. कारण इतक्या कमी वयामध्ये असं नसायला पाहिजे होतं व्हायला. ओल्ड एजमध्ये म्हणजे आफ्टर 45 जनरली काय होतं की ज्या स्त्रियांची लग्न झालेली नाहीत, नलीपॅरा वुमन ज्यांना म्हणू, त्या वुमनमध्ये हा आजार खूप कॉमन आधी दिसायचा. किंवा ज्या स्त्रियांनी ब्रेस्ट फीडिंग केलेलं नाही त्यांच्या मुलांना त्यामध्ये. पण आता तर खूप तरुण वयामध्ये पण हे पेशंट तरुण वयात सुद्धा या आजाराचे पेशंट दिसायला लागलेले आहेत. तर याचा बारकाईने विचार करायची खूप गरज आहे मला वाटते. आणि एकूण जीवनशैली आणि हे हार्मोनल कॉन्ट्रासेप्टिव्हचा यूज आणि हार्मोनल थेरपीचा आणि कॉन्ट्रासेप्टिव्हचा यूज याच्यावर विचार करून याच्यावर एकतर बॅन आणायला पाहिजे असं मला वाटायला लागलं. म्हणजे थोडं मी मोठं बोलतो गोष्ट अशी अशक्य अशी, पण विचार करायची गोष्ट आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर लोकांमध्ये याचं प्रमाण वाढत असेल तर हे काय वाढायला पाहिजे, याच्यावर एक रिसर्च व्हायला पाहिजे. आणि जर ही कारणं असतील तर ती दूर करण्यासाठी त्याला अल्टरनेटिव्ह शोधण्यासाठी प्रयत्न हे व्हायला पाहिजेत असं माझं प्रामाणिक मत आहे.
सर, वयोगटाचा मुद्दा आपण बघितला, परंतु बऱ्याच वेळा बघितलं जातं की ओव्हेरियन कॅन्सर होणाऱ्या ज्या स्त्रिया आहेत त्याच्यामध्ये ओबेसिटीचं प्रमाण पण खूप असतं. म्हणजे ओबेस महिलांमध्ये ओव्हेरियन कॅन्सर जास्त प्रमाणात दिसून येतो. मग या दोन्हीचं कोरिलेशन काही असतं का? असं असू शकेल असं वाटतं, कारण बऱ्याच ओबेस महिलांमध्ये ओव्हेरियन कॅन्सरचं प्रमाण हे आहे. त्यामुळे ओबेसिटी पण काहीतरी यामध्ये ओबेसिटीचा रोल असावा असा अंदाज आहे. तसं आपण बघितलं एकंदरच ओव्हेरियन कॅन्सरचं प्रमाण जे आहे ते खूप वाढतं आहे. आपण त्याचे स्टॅटिस्टिक्स बघितले तर तेही खूप जास्त प्रमाणात स्प्रेड होताना दिसतंय. तर एकंदर आपण जर का स्त्रियांना सांगायचं झालं की प्रिकॉशनरी मेजर्स काय घेतल्या पाहिजेत ओव्हेरियन कॅन्सर होऊ नये याकरता, आणि काय सल्ला आणि मार्गदर्शन तुम्ही स्त्रियांना स्पेशली द्याल? आपण बघितलं की ज्या स्त्रियांमध्ये ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह घेण्याचं प्रमाण जास्त आहे किंवा हार्मोनल थेरपी ज्या स्त्रिया घेतात त्या स्त्रियांमध्ये ओव्हेरियन कॅन्सरचं प्रमाण जास्त दिसून आले. तर मी असा सल्ला देईन की ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह घ्यायचं बंद करायला पाहिजे, त्याला अल्टरनेटिव्ह शोधायला पाहिजे. दुसरी गोष्ट, हार्मोनल थेरपी घ्यायला नसायला पाहिजे. ह्या दोन गोष्टी आपण प्रिव्हेन्शनमध्ये घेऊ शकतो. दुसरी गोष्ट, समजा अर्ली डायग्नोसिस पण महत्त्वाचं आहे की आपल्याला ओव्हेरियन कॅन्सर झाला आहे किंवा इतर कॅन्सर झालेत की नाही याच्यासाठी स्क्रीनिंग टेस्ट ज्या आहेत, सोनोग्राफी किंवा काही ज्या CA-125 सारख्या टेस्ट, ब्लड टेस्ट, ह्या वारंवार करायला पाहिजेत. वयाच्या 35 नंतर याची काळजी आपण घ्यायला पाहिजे. आणि तरी पण आपल्याला त्यात आढळून आलं की आपल्याला ओव्हेरियन कॅन्सर झालेला आहे तर न घाबरता रुग्णांनी मला वाटतं की मॉडर्न होमिओपॅथीकडे यायला पाहिजे. हा त्याचा ट्रीटमेंट पार्ट राहिला. मॉडर्न होमिओपॅथीकडे जर रुग्ण सुरुवातीलाच आला तर तो बरं व्हायची शक्यता जास्त वाढेल. त्याचे कॉम्प्लिकेशन जे आहेत ते कमी प्रमाणामध्ये होतील. बाकी सर्जरीला त्याला जावं लागणार नाही, सामोरं जावं लागणार नाही, किंवा बाकी ज्या वेदनादायक उपचार आहेत ते करावं लागणार नाही. डॉक्टर, हे झालं आपलं सल्ला किंवा मार्गदर्शनाबद्दल. स्त्रियांना आपण अशा प्रकारे सांगितलेलं की कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स त्यांनी वापरू नये शक्यतो, परंतु अशा वेळेला जर ओव्हेरियन कॅन्सर झालेले रुग्ण म्हणून स्त्रिया तुमच्याकडे येतात तेव्हा त्या बऱ्याच वेळेला निराश होऊन येतात. बऱ्याच वेळेला ॲलोपॅथीची ट्रीटमेंट जिकडे संपते तिकडे होमिओपॅथी, आपली मॉडर्न होमिओपॅथी सुरू होते असं तुम्ही म्हणता. मग अशा सगळ्या स्त्रियांना तुम्हाला काही काउन्सिलिंग करायला लागतं का, काही समुपदेशन करायला लागतं का, जेणेकरून त्या हे ट्रीटमेंट घेऊ शकतील? समुपदेशनचा खूप मोठा रोल आहे याच्यामध्ये. कारण ज्यावेळेला व्यक्ती निगेटिव्ह झालेली असते, कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमुळे निराश झालेली असते की यातून काही चांगला मार्ग निघत नाही असं कळतंय किंवा आपल्या जीवाला धोका असं कळतंय, त्यावेळेला तो माणूस, ती व्यक्ती खूप निराश झालेली असते आणि नातेवाईक सुद्धा निराश झालेले असतात. त्यामुळे त्या पेशंटचं आणि नातेवाईकांचं समुपदेशन करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि आम्ही ते चांगल्या प्रकारे करतो. जे आम्ही आधी ज्या उपचार केलेले पेशंट आहेत, जे आमच्याकडनं बरे झालेत किंवा ज्यांना जास्त आम्ही लाईफ देऊ शकलो, हे पेशंट आहे त्याचं उत्तम उदाहरण आहे. त्या पेशंटचे आम्ही त्यांना उदाहरण देतो. जर गरज वाटली तर त्या पेशंटशी आम्ही त्यांचं बोलणं करून आणतो किंवा त्यांच्या आमच्याकडे ज्या पेशंटच्या आमच्याकडे व्हिडिओ क्लिपिंग्स किंवा रिपोर्ट्स आहेत ते आम्ही त्यांना दाखवतो आणि पेशंटचं अशा प्रकारे आम्ही समुपदेशन करतो. कारण त्या पेशंटची मेंटॅलिटी पॉझिटिव्ह बनवणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ते आम्ही बनवल्यानंतर मग उपचार करणं ही त्या मनानं सोपी गोष्ट आहे. तसं आपण बघितलं की ओव्हेरियन कॅन्सरचं प्रमाण जे आहे ते जरी वाढत असलं तरी आपण मॉडर्न होमिओपॅथीचे उपचारांद्वारे रुग्णांना पूर्णपणे बरं करतोय. त्याचबरोबर त्यांना एक क्वालिटी लाईफ देण्याच्या दृष्टिकोनातनं ही मदत नक्कीच केली जाते. मला वाटतं कॅन्सर हा विषय खूप मोठा आहे, त्यामुळे आपण पुढच्या काही भागांमध्ये इतरही कॅन्सर जे आहेत त्याविषयी चर्चा करणार आहोत. परंतु आज या विषयावरती तुम्ही एवढं छान मार्गदर्शन केलं त्याबद्दल धन्यवाद. नमस्ते. या विषयाचा आमचा विशेष कार्यक्रम आरोग्याचं मॉडर्न युगमध्ये आत्ता आम्ही इथेच थांबतोय. नमस्कार. माझा बाबा बरो ना, म्हणजे कितें ताका ब्लड कोटिंग जाला. ते हांवें गोंयान खूब कडेन हांव गेलो, तेजे स्कॅनिंग केलें, परत सोनोग्राफी ती केली, परत ते सगळें केलें, पण ताका उपचार येना आलो, ते बरें जायना आले. ताका लागून आमच्या सोयऱ्यान सांगलें कितें, कोल्हापूर एक डॉक्टर आहा मॉडर्न होमिओपॅथीक, डॉक्टर विजय कुमार माने यांच्या लागीं चला आणि त्याची सजेशन घेया म्हणून. तेन्ना हांव ताका घेवन हांगा येयलो. तेन्ना ताका डॉक्टरा कडेन उलयलें अशें अशें आजारा बद्दल. तेंच्यांनी सांगलें कितें, हे तुजो बरो जातलो, 1 वर्साचो कोर्स आहा तो घे म्हणलो. तेन्ना हांव आतां 1 वर्स जालें ते आतां ते पयलीं पेक्षा आतां खूब बरें आसा. आमचा पत्ता मॉडर्न होमिओपॅथी, गीता मंदिराजवळ, रेनॉल्ड शोरूम शेजारी, कावला नाका, कोल्हापूर. समुपदेशन आणि मार्गदर्शनासाठी खालील केंद्रांवर संपर्क साधा. कोल्हापूर, दादर, कळवा, धनकवडी, पिंपरी चिंचवड, नाशिक, औरंगाबाद, नांदेड, नागपूर, सोलापूर, गोवा, मडगाव, म्हापसा. सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 9372728009. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. मॉडर्न होमिओपॅथी 8009@gmail.com.
सल्ला आणि मार्गदर्शनासाठी मिस्ड कॉल द्या 7038833881 किंवा 7038833882. संपर्क क्रमांक 9730339009 किंवा 937272800. आमचा टोल फ्री क्रमांक आहे 1800-121-8009. वेबसाईट www.modernhomeopathy.co.in. आमचा ईमेल आयडी आहे info@modernhomeopathy.co.in. मॉडर्न होमिओपॅथी 8009@gmail.com. मॉडर्न होमिओपॅथीचे CEO डॉक्टर विजय कुमार माने हांणी कॅन्सर दुयेंसाचेर केल्ले मार्गदर्शन तुम्ही पळयलें. इश्टानो, भलायकीचे मॉडर्न युग ह्या कार्यावळीन फुडल्या भागान तुमकां डॉक्टर विजय कुमार माने कॅन्सर दुयेंसाचेर आनीकय मार्गदर्शन करतले. तेन्ना खर दुयेंस आनी ताचे वेले मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार हाचे खातीर पळयत रावात भलायकीचे मॉडर्न युग.